Taking a break from the mundane lifestyle and hectic schedule is located 120 kilometers from stations near Pune. You can spend your time here shopping. Next day we were going to visit India's first museum dedicated to vintage two-wheelers. Just before entering the museum, a detailed history of the evolution of the two-wheelers is displayed. Founded by Vineet Kanjali, the museum, named Vintage Miles, has close to 600 models of bikes, scooters and mopeds, ranging from Fantabulous by Royal Enfield to Hercules moped of 1967. So we are at the vintage two-wheelers museum in Panchgani. हे सगळं मोपेडचं कलेक्शन आहे. मोपेड सारखं मोठं प्लस पेडल असतो. फ्यूल संपलं की तुम्ही पुढे सायकल सारखे पण पेडल करू शकता ना. याची स्टार्टिंग प्रोसेस अशी असायची की खालचा जो क्लच आहे तुम्हाला प्रेस करून पेडल मारावे लागायचे. मग इंजिन स्टार्ट व्हायचं, कारण याला की सिस्टीम नव्हती जशी आता बाईक्सला देतात तशी. हे कॉक याचे तुम्हाला फ्यूल यूज करायचं तुम्ही फ्यूल यूज करू शकता. ऑफ करून याचं सायकल पण चालवता येते. ही स्टार्टिंग म्हणजे रमणा ही लिमिटेड हैदराबादमध्ये चालणारी मोपेड होती. ही तोडी हिंदुस्तान टूल्स अँड टायर्सनी जमशेदपूरमध्ये मॅन्युफॅक्चरिंग केलेली. नंतर त्याचंच इंजिन हिंद सायकलवाल्यांना दिलं त्यांनी. हिंद सायकल लिमिटेडवाल्यांनी बॉम्बे वर्लीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग केलेली हिंद म्हणून. ती ऑरेंज म्हणजे MTM मयूरम मोपेड आहे. हिला पण देसी गाडी बोलतात. ही लिमिटेड चेन्नईमध्ये चालायची. ही पण एक फॅब्रिकेशनवाल्यांकडून बनवून घेतलेली मोपेड. BS आहे, 1935चं मॉडेल आहे. आधीचे जे ब्रिटिश सोल्जर होते ते असल्याकडे इंडियामध्ये घेऊन यायचे कॉन्ट्रॅक्ट बेसवर फिरायला. हिचं 350cc इंजिन आणि 4 स्ट्रोक बाईक आहे. इकडे आता जी रॉयल एनफील्डची क्लासिक येते ती अशीच हीच आहे का? पण नाही, ही ब्रिटिश मेड आहे. ब्रिटिश मेड आहे, पण UK मेड म्हणजे ती इकडचीच कंपनी आहे. बट ही ब्रिटिश मेड वेगळी कंपनी होती. ते BSCचा फुल फॉर्म बर्मिंगहम स्मॉल आर्म्स असा होता. अच्छा, BSc. ही NSU क्विकली जर्मन मोपेड आहे आणि ही स्पेशली जर्मन लेडीजसाठी डिझाईन केली जायची. आणि या मोपेडला ते एअर पंप अटॅच द्यायचे. मागं जर रॉड सारखं दिसतं ते त्याचा एअर पंप आहे. म्हणजे टायरची हवा जरी गेली तरी तुम्ही तिथेच हवा पण पुढे निघून जाऊ शकता. ही रोडाची स्लिक. हे रिसेंट वेळेस मॉडेल आहे, बट ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग बनवून 10 years कंप्लीट झालंय. सो ते अँटिक पीसमध्ये ॲड झालं आता. 10 years ओल्ड मॅन्युफॅक्चर असेल तर अँटिक होतं का? 25 नंतर क्लासिक होते आणि 50 नंतर ॲक्च्युअलमध्ये ती विंटेज गाडी असते. बट आपण तिन्ही कॅटेगरीजमध्ये गाड्या ठेवल्या तिथे. ती गिलेरा पियाजो कंपनीची मोपेड आहे. डिझाईनसाठी ठेवली जसं आता स्कूटीजला फ्युल टँक सीट खाली देतात. तिचं ऑलरेडी 90s मध्ये त्यांनी स्कूटीचं म्हणजे मोपेडचं डिझाईन बनवलं. म्हणजे सीटवर केली की खाली फ्युल टँक दिले. हिरो ज्यांची सायकल्स येतात ह्या सगळ्या त्यांच्या मोपेड्सचे जे त्याच्या कॉलेज स्टुडंटसाठी त्यांनी काढले होते. कारण ज्या मोपेड असायचे त्यांना लायसन्स पण लागायचं नाही, हेल्मेट पण लागायचं नाही. सो जसं डेव्हलपमेंट होतं गेलं तसं त्यांनी वेगवेगळे मॉडेल्स काढले तिथे. ही हिरो मॅजेस्टिक ही 1970s पासून स्टार्टिंग आहे. ही पेसर स्टुडंट पॅन्थर जसं डेव्हलपमेंट गेलं तसं. ती शक्तिपूत जी आहे ती 2000 मध्ये आलेली, ज्याचे आमिर खान ॲड करायचे. Z1 हिरो स्टॅलियन. जेव्हा बाईकमध्ये 4 स्ट्रोकचा रूल आलेला तेव्हा त्यांनी ही 4 स्ट्रोक बाईक काढली. बट त्यावेळेस जास्त पीस काढले नव्हते कारण की हा थोडा फ्लॉप गेलेला मॉडेल होता. सो हे रेअर मॉडेल जे रोडवर पण जास्त कोणी पाहिले नव्हते. ही विदाउट क्लच हिरो होंडाची स्ट्रीट काढली होती. हे पण रिसेंटमध्येच मॉडेल आहे, अँटिकमध्ये ॲड झाले आता. ही होंडा TCC कब आहे. या डिझाईनला इन्स्पायर नंतर बजाजने M80 M50चे मॉडेल्स काढले होते. हे पण रेअर मॉडेल आहे. प्लस ते पण होंडा हॉबिट म्हणून जॅपनीज मॉडेल ट्राय केलेले आहे त्यांनी. मोफा ही रॉयल एनफील्डवाल्यांची मोपेड आहे. जेव्हा रूल आलेला विदाउट लायसन्स विदाउट हेल्मेटचा तेव्हा त्यांनी बनवलेली. आणि याचं डिझाईन असं बनवलेलं आहे की हँडलच्याच रॉडमध्ये 1 लिटरचं फ्युल टँक आहे. 22cc आहे फक्त ती. इन्फिल्ड लिमिटेडचीच मिनी बुलेट आहे, जे 1950 मध्ये आली होती 200cc. पण रॉयल एनफील्डवाल्यांची स्कूटर आहे. फॅन्टाबुलस म्हणून 1950 मध्ये ही स्कूटर काढलेली त्यांनी. बटन स्टार्ट आहे आणि जशी उलटे गेर उलटा ब्रेक रॉयल एनफील्ड आधी द्यायचे तसे इकडे गेले आणि तिकडे ब्रेक दिले त्यांनी. आणि फर्स्ट अँड सेकंड असे 2च गेले त्याच्यात. आणि मागून कार फिनिशिंग दिलेलं आहे त्यांनी, जसं 2 टेल लाईट देऊन कार फिनिशिंग दिली तसं. पण रॉयल एनफील्डची मिनी बुलेटच आहे, जी 1958 मध्ये आली होती. स्पेशली इंडियन सोल्जरसाठी डिझाईन केलेली. आणि ह्याचं पण उलटेकर उलटा ब्रेक डिझाईन केले. आणि जे रॉयल एनफील्डच्या फर्स्ट 3 बुलेट्स होत्या त्यात हे 3rd मॉडेल आहे. ह्याचं नाव इन्साइन 3 होतं. इकडे ती चाव आहे, पियाजो कंपनीचीच मोपेड आहे. चावकडून लायसन्स घेऊन नंतर कानेटिकवाल्यांनी लुना काढल्या होत्या इंडियामध्ये. सेम डिझाईन कॉपी केले. हे डक टाईप शेप आहे म्हणून डकलुना नाव दिलं त्यांनी. फ्रेंच वर्ड ना, CU. इटालियन आहे ना. इटालियन CU ना. चाव म्हणजे तीच आहे ना. तेच आहे. ओके. ही लुना TF लुना सुपर हे वेगवेगळे मॉडेल्स नंतर काढले होते ते. तिन्ही सुवेगा मोपेड्स आहेत.
मोटोबेके म्हणून एक फ्रान्सची कंपनी होती. त्यांनी जेव्हा कोइंबतूरमध्ये ब्रांच ओपन केली तेव्हा मोपेड्स काढलेल्या आणि सुवेगा एक महाभारतातल्या कॅरेक्टरचं नाव त्यांनी मोपेड्सला दिलेलं. ह्याचं डिझाईन पण युनिक आहे कारण सीची जी रॉड आहे ती फ्युल टँकमधून जाते. जी रेड वन आहे तिथेच ती पण सम्राट सुवेगा आहे त्याच कंपनीची होती. बट त्यावेळेस सगळ्या मोपेड ज्या होत्या त्या सायकल शेपमध्ये येत होत्या. सो त्यांनी बाईक लुक देणारी फर्स्ट मोपेड काढली होती जिला तुम्ही पुढे जाऊन पेडल पण करू शकाल. बाईक्स ज्या आहेत हा पण रॉयल एनफील्ड जेव्हा फक्त इनफील्ड लिमिटेड होतं तेव्हाच्या आहे. ही जे एक्सप्लोरर आहे त्याचं इंजिन त्यांनी झुंडॅपमध्ये फिट केलेलं जेव्हा त्यांनी चेन्नईमध्ये असेंबलिंग स्टार्ट केली तेव्हा. या दोन्ही 50cc वाल्या आणि 68cc आहे. तेव्हा 1970s मध्ये 250cc 2 स्ट्रोक आहे ज्याच्या किकमध्येच गेअर असायचे. आणि रिसेंट म्हणजे मॉडेल त्यांनी लॉन्च केलंय ते ह्यालाच म्हणजे इन्स्पायर होऊन केलं. सेम आपण एसडीचं कलेक्शन इकडे ठेवलंय. ही एसडीची मोपेड आहे ती स्कूटर येते आणि ती एसडीची डबल सायलेन्सर जिला रोड किंग बोलायचे. 250cc 2 स्ट्रोक आहे ती पण. ओनर जे आहेत त्यांनी स्वतः ओन केलेले 30 वर्षाचं कलेक्शन आहे. कोण आहेत ओनर? विनीत केंजे सर पुण्याचे आहेत. म्हणजे प्रोफेशनली बिल्डर आहेत बट त्यांना खूप आधीपासून हॉबी होती टू व्हीलर्स कलेक्ट करण्याची. सो त्यांनी टू व्हीलर्स कलेक्ट करून सगळ्या असेंबल केलेल्या गाड्या. ही जी लॅम्बेटा 48cc इटालियन मोपेड आहे त्यांच्याकडून लायसन्स घेऊन नंतर लक्ष्मी काढली होती कोल्हापूरमध्ये किर्लोस्कर गाडगे पाटील यांनी. जे इंजिन होतं ते किर्लोस्करवाल्यांचं होतं. आणि लक्ष्मी नंतर जी पिझ्झाज आहे हे पण किर्लोस्कर पाटील त्यांचीच म्हणजे मॉडेल आहे. आणि हे पिझ्झाज गॅमर ह्याचे फक्त 8च पीस बनलेले म्हणजे ॲक्च्युअलमध्ये मार्केटमध्ये लॉन्च नाही झाली बट सरांच्या कलेक्शनमध्ये एक ओरिजिनल पीस आहे त्यातला. ही जे लॅम्बेटा आहे 48cc ह्याचे उलटे पेडल मारले की ब्रेक पडायचे. इटलीची जी मेन कंपनी होती इनोसंटी त्यांनी काढलेल्या लॅम्बेटा आहे. या तिन्ही ज्या होत्या त्या 100cc मध्ये ह्याच्या 100ला सेंटो बोलतात सो त्यांनी लॅम्बेटा सेंटो नाव दिलेलं आणि थोड्या स्कूटीज टाईप शेप दिलाय. ज्या ऑरेंजपासून पुढे आहेत ते सगळ्या 150cc लॅम्बेटा आहेत. स्कूटर्स ज्याला बोलू शकतो. यात पण येल्लो आणि रेड पीस जे आहेत हे रेअर पीस होते कारण त्यांची जी हेडलाईट होती ती त्यांनी फ्रंट बॉडीला दिलेली हँडलला नव्हती. बट हे डे साठी कम्फर्टेबल नाईटसाठी कम्फर्टेबल नाही कारण की लाईट आणणं खूप इम्पॉर्टंट होतं. सो त्यांनी 1 इयर्सच्या प्रोडक्शन नंतर हे मॉडेल्सच बंद केलेले. हे 1959 मध्ये आलेलं तो सिरीज 59 म्हणून जास्त फेमस आहे. हे सगळे इंडियामध्ये त्यावेळी होते. हो इंडियामध्ये भेटलेले पण हे जे ऑरल कलेक्शन आहे ते इंडियामधूनच केले आपण सगळे. ही पण लॅम्बेटावाल्यांचीच रिक्षा आहे बट ह्याच्यात पण सेम त्यांनी बॉडी अटॅचेस लाईट दिली जे नंतर बजाजनी कव्हर केलं. त्यांचं पण टेम्पो आहे आपला तिकडच्या. हे डमीज आहेत हे एका कपलनी त्यांच्या म्हणजे मुलांसाठी बनवून घेतलेले ट्रायसिकल्स बोलू शकतो जे पेडलवरच चालतात. ते पण स्क्रॅपमध्ये दिलेले ते सरांनी परचेस केलेले. ऑटोमोबाईल प्रोडक्शन ऑफ इंडिया यांनी पण इनोसंटी कंपनीकडनं लायसन्स घेऊन नंतर इंडियामध्ये मॉडेल्स काढलेले बट त्या ज्या लॅमिनेट होत्या त्या डिझाईनमध्ये खूप ब्रॉड होत्या. सो इंडियन मेड थोड्या स्लीक बनवलेलं त्यांनी. सेम इकडे ही विजय सुपर कंपनी आहे त्यांनी पण इटलीकडून लायसन्स घेऊन नंतर इंडियामध्ये मॉडेल्स काढले बट त्यावेळेस बजाज खूप कॉम्पिटिशनमध्ये होतं सो त्यांचा एवढा सेल होत नव्हता मग त्यांनी त्यांचे मॉडेल्स बंद केले. ही BSA बॉन्ड आहे ब्रूट बॉन्ड रेड लेबल ज्यांची आता चायपत्ती येते त्यांनी BSA सोबत कोलॅबोरेशनमध्ये ही बाईक काढली होती 1980s मध्ये. आणि इंडियातली फर्स्ट मोनो सस्पेन्शन बाईक आहे म्हणजे मागच्या चाकाला त्यांनी सस्पेन्शन दिलं नव्हतं बट मोनो सस्पेन्शन आहे म्हणजे मागं कोणी बसलं की हा जो पार्ट आहे तो बेंटून टायरला टच होत होता. सो त्यांनी BSAनी फॅल्कॉन सोबत मिळून डबल सीटर बनली म्हणजे डुअल सीट म्हणजे सस्पेन्शन देऊन. आणि त्याच डिझाईनला इन्स्पायर होऊन या डर्ट बाईक्स होतात छोट्या पोरांच्या जे फ्युलवाल्याच असतात. आधी या 500 नंबरच्या तिन्ही गाड्या आहेत. धर्मेश पमनानी मध्ये कधी करे त्यांचं पर्सनल कलेक्शन त्यांनी म्युझियमला डोनेट केलंय. डोनेटेड सो आपण त्यांच्या ओनर प्लेट्स लावत त्यांच्या बाईक्सवर. ही अजूनही काही लोक चालवतात. त्यांचं जो स्वतःचं आहे कलेक्शन ते चालवतात अजूनही चालते. स्कूटर वगैरे मिटी वगैरे अजून पण रोडवर गाड्या दिसतात. ही पियाजीची स्कूटर आहे ज्यांची वेस्पा येते त्यांच्याकडून लायसन्स घेऊन नंतर बजाजने त्यांचे मॉडेल्स काढले होते तर सिमिलर मॉडेल्स आहेत. पूर्ण कलेक्शन आपलं नेक्स्ट शेडमध्ये त्याचं वाल्यांचं कलेक्शन आहे. यामा ॲक्च्युली जॅपनीज कंपनी सगळे जॅपनीज मॉडेल्स आहेत. ही टोरोरोस आहे यामा 1 सीटर आणि ते पल्यामाचे मॉडेल्स आहेत. त्यात ती 1 सीटर आणि डबल सीटर काढली होती त्यांनी. ह्या गाड्या आहेत ह्या रिसेंटली अँटिक झाल्यात म्हणजे आपण रोडवर दिसत असतात. ती सुझुकी शोगन आहे ही सामुराय तिकडे मॅक्स 100 आणि विक्टर आहेत. इकडे यमा RX 100 ह्याचं पण मेन कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग बंद करून 25 वर्ष झाले. ती पण क्लासिक पिरियडमध्ये येते ती गाडी. रोडवर दिसतात गाड्यावर सगळ्या आता मॉडिफाय वाले आहेत. बॉबी राजदूत आहे 1972 मध्ये मूवी आलेली बॉबी म्हणून. सो एक गाडी यूज झाली तर सो सगळ्या सिरीजलाच नाव त्याने बॉबी राजदूत दिलेलं. हिला मिनी राजदूत पण बोलतात. ह्या ज्या इकडे आहेत त्या ओरिजिनल राजदूत आहेत आणि राजदूत ओळखायचे ते हेडलाईट साईन असायचे. हे जे राऊंड वाले ते ओरिजिनल पोलंड पीस आहे. जे स्क्वेअर हेडलाईट्स वाले त्यांचे पार्ट यायचे इंडियामध्ये नंतर असेंबल करून सेल आउट केले त्याचे. सगळ्या 175cc इंजिन आहेत. हे सगळ्या TVSच्या स्कूटीज आहेत पेप्ट इयर्स
ही पण राजदूतवाल्यांनी राजहंस म्हणून स्कूटर काढलेली 1960 मध्ये त्यांची स्कूटर आलेली. इंडियन राजदूतच आहे, बट ह्यांची खेळासारखी चावी यायची. जर चावी नसेल तर खेळा जरी टाकला तरी तो करंट पास करून म्हणजे चालू होते गाडी. आणि या केरोसिनवर पण चालायच्या गाड्या. इकडे विलियर्स आहे, हे 1949चं मॉडेल आहे. जेम्सचं डिझाईन आणि विलियर्सचं इंजिन यूज केलेलं. आणि सेकंड वर्ल्ड वॉरच्या टायमिंगला असल्या गाड्या डिझाईन केल्या जायच्या जे लाईट वेट असतील, ज्या सोल्जर्सला कॅरी करायला इझी पडते. हिचं पण 98cc इंजिन आहे. मॅचलेस 1940चं मॉडेल आहे, हे पण ब्रिटिश सोल्जर घेऊन आलेले. 350cc इंजिन, 4 स्ट्रोक गाडी आणि खूप हेवी होती, त्याच्यामुळे त्याला फ्रंट अँड बॅक त्यांनी 2 स्टँड दिले. हिचं 250+ वेट. इंजिन अटॅचमेंटचे ट्रायल चालू होते. हे नॉर्मल बाईक टाईप खाली दिले. त्यांचे म्हणजे 5 ते 6 मॉडेल्स काढून कंपनीनेच मॅन्युफॅक्चरिंग बंद केलेली. ही हिरो ज्यांची सायकल येते त्याने मोपेड्सला बॅक व्हीलला इंजिन अटॅच करून ट्राय केलं होतं. जसं जनरेटर खेचून चालू करतो त्या टाईपमधले इंजिन. ॲटलास ज्यांची सायकल येते त्यांनी ॲटलास झेलेक्स म्हणून ही मोपेड बनवलेली, ज्यांनी फ्रंट व्हीलला इंजिन अटॅच करून ट्रायल केलेला. बट हा पण म्हणजे ट्रायल फेल केला त्यांचा. पण 1970s 80s मध्ये बॅटरीवर चालणारी मोपेड आलेली, म्हणजे सीटखाली त्यांनी चार्जरवर बॅटरी दिली आहे. बट त्यावेळेस पण ह्या प्रोजेक्टमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला असतो, त्यांनी सायकल प्रोडक्शन स्टार्ट केलं. ॲव्हॉनची सायकल अजून पण येत. 70s मध्येच इलेक्ट्रिक ट्राय केलं होतं, पण त्यावेळेस बॅटरीच एवढ्या हे नव्हत्या, त्याच्यामुळे फेल केलं त्यांनी. 50 years later now it has come now electric. ही अवंती कॅल्विनेटर वाले ज्यांचे फ्रीजेस येतात त्यांनी अवंती सोबत कोलॅबोरेशन मध्ये स्कूटर काढली होती 1980s मध्ये. हे पण त्यांनी जी इटलीतून आली होती लॅम्बेटा त्यांच्याकडूनच लायसन्स घेतलेलं. आणि साईड वन ज्या आहेत त्या पण अवंतीच्याच मोपेड्स आहेत. ही अवंती ऑटोगेअर आणि ती अवंती बेसर आहे. आणि ज्या डर्ट बाईक्स आहेत त्या आधी छोट्या पोरांसाठी डिझाईन करायचे, पण त्याचं पण त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग जे होतं ते बंद केले. सो त्या पण अँटिक पीसमध्ये ॲड झाल्या. 1985 मध्ये इलेक्ट्रिक स्टार्ट म्हणजे बटन स्टार्ट टाईपमध्ये मोपेड आली होती. ती आहे पियाजो कंपनीच्याच मोपेड्स, इटालियन. ही 1 सीटर डबल सीटर आहे. तिची आव जी होती ती पण पियाजो कंपनीचीच आहे. मागे ज्या आहेत ह्या पण ॲटलास सायकलवाल्यांच्याच मोपेड्स आहेत. ज्या आहेत हे डार्ट आणि ही डार्ट स्वस्ती ह्या लिमिटेड कलकत्तामध्ये चालणाऱ्या मोपेड्स होत्या. आणि ही पण त्यांची 6 year रन झालेली कंपनी होती कलकत्तामध्ये. रिसेंट वनच वेस्पाचं मॉडेल आहे, बट त्यात पण आता डिझाईनमध्ये खूप म्हणजे डिफरंट आला आहे. इकडे जे आहेत हे 1960s मधल्या वेस्पा आहे. त्यात पण हे जे मॉडेल आहे त्याचं डिझाईन रेअर होतं, कारण त्यांनी स्टेपनी जी आहे ती खाली डिझाईन केले. हेडलाईट पण फ्रंटला आहे आणि जे हँडल दिले ते पण ओपन आहे, जसं सायकलचं असतं तसं नाही. वेस्पाकडून लायसन्स घेऊन प्रिया काढली होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटने. प्रिया बजाज म्हणून ओळखायचे. बजाज मार्केटिंग करायचं आणि गव्हर्नमेंट मॅन्युफॅक्चरिंग करायचं. बट त्यावेळेस प्रियाचे जे बुकिंग होते ते 10 years डिले व्हायचे. सो बजाजने पण वेस्पाकडून लायसन्स घेऊन स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केलेलं. बजाज 150 फर्स्ट मॉडेल काढलं. इथे आता ऑलमोस्ट बजाजचेच मॉडेल्स आहेत. ह्या एमईटीचे म्हणजे वेगवेगळे मॉडेल्स आहेत, बट ह्या पण म्हणजे रोडवर दिसतात. गाव साईडला शेतकरी अजून पण यूज करतात. ॲव्हरेज किती असायचं ह्या मोपेड्सचं? ही 80cc ही पण स्कूटर रेट आहे. सो ह्यांचं चांगलं होतं. मोपेडचं जरी मोफाचं जरी बघितलं त्याची टॉप स्पीड 30 आहे. ही M50 आहे. ही 50cc आहे. ती 80cc मध्ये. ही पण सनी फर्स्ट लाईटवेट स्कूटी आली होती, बट फायबर बॉडी आहे सगळी तिची, म्हणजे स्कूटी शिकण्यासाठी ठीक होती. कावासाकी एलिमिनेटर आहे. आधी बजाज सोबत कोलॅबोरेशन मध्ये होते, पण त्यांची जी बाईक होती ती फ्लॉप गेली. सो त्यांनी जे डिझाईन आहे ते ॲव्हेंजरला अप्लाय केले. आता ही बजाज चेतक आहे. बजाजचे स्टॅम्प आहेत, बट ह्यात त्यांनी हेडलाईट खालच्या व्हीलला दिली होती जी प्रॉपर वर्क करायची. चेतकचं नंतरचं वेरियंट आलेलं चेतक क्लासिक म्हणून. बजाज कॅलिबर आणि कावासाकी बजाज हा पण रिसेंटलीच अँटिक झालेला आहे. म्हणजे ती 100cc वाली ती 125cc वाली. इकडे ही बेटापूच आणि मॅग्नम ज्या आहेत ह्या जर्मन मोपेड्स होत्या. ही जी बेटापूच आहे त्यांच्याकडूनच लायसन्स घेऊन नंतर हिरो आणि शक्तीपूच काढली होती. ही चेतक पोस्ट लास्ट स्कूटर आहे बजाजची, जी 2002 मध्ये आली. त्याच्यानंतर त्यांनी स्कूटर्स नाही काढल्या, बट बाईक्स अँड स्कूटीज काढल्या. त्या पण ऑलमोस्ट अँटिक पीस झाल्या. आणि रिसेंटली ई बाईक लॉन्च केली. सुझुकीची जॅपनीज मॉडेल्स आहेत. ही पण तिकडच्या लेडीजची हाईट कमी असते, सो त्यांनी असल्या स्कूटर्स काढल्या होत्या. त्यांची बाईक एकच बाईक आलेली, ही कायनेटिक बॉस म्हणून. आणि या स्कूटीज आहेत त्यांच्या. ही कायनेटिक झिंग K4. ही पण त्यांची 4 स्ट्रोक बाईक होती, बट ही पण फ्लॉप गेलेली. सो कायनेटिक स्पार्क आहे. ही 1 लिटरमध्ये 90 to 80 किलोमीटरचं ॲव्हरेज द्यायची. त्यावेळेस सर्वात जास्त चाललेली स्कूटर रेट होती. ही कायनेटिक स्टार आहे त्यांनी नोवा. ह्या पण रिसेंटमध्ये स्कूटीज आहेत. आणि ही ब्लेज ही 2006 मध्ये त्यांनी
सर्वात ब्रॉडेस्ट स्कूटी काढली होती, बट इटालियन मॉडेल होतं ज्याचे इंडियामध्ये युजली पार्ट्स अवेलेबल होत नव्हते, त्याच्यामुळे ती बंद झाली. ते स्टार्टिंग पण होतं, बट ही चाललं नाही कारण त्याची बॅक साईड थोडी वेंट आहे. मागचा टायर पंक्चर झाला की सायलेन्सर काढून मग चेंज करावा लागायचा. सो नंतर त्यांनी ही Y2K सिरीज केली, लॉन्चची जास्त फेमस झाली. इकडे पण अजून मॉडेल्स येणार आहेत. सरांचं ओव्हरऑल 600 गाड्यांचं कलेक्शन आहे. इथे फक्त आता 190च आहेत, बाकी पुण्याला आहेत. जसं रिस्टोर येईल आपण असलेच अजून 200 बनवणार आहे. प्लस रायडिंग पण प्लॅन करतोय. एशियाज फर्स्ट टू व्हीलर म्युझियम आहे, वर्ल्डमधलं फर्स्ट बनेल जेव्हा रायडिंग घेऊ, ज्यात आपण बजाज लॅमिनेटा वेस्पाच्या स्कूटर्स आणि जावा राज्याच्या बाईक्स देणार आहे. सो इथेच ट्रॅक असेल तिथे तुम्ही स्वतः पण राईड करू शकता. वाव. या गाड्या आपल्या रिस्टोर करायच्या आहेत. PCD 100 आणि ही बजाजची पण बाईक्स आहेत. रिस्टोर म्हणजे काय करणार त्याला? त्याचे टँक नाही आहेत. ह्या म्हणजे ज्या गाड्या होतात त्या म्हणजे स्क्रॅप मधून नाही तर भंगारवाल्याला ज्या दिलेल्या असतात त्या उचलून आणून नंतर आपण रिस्टोर करतो गाड्या. अच्छा, मग ह्या सगळ्या रिस्टोर केलेल्या गाड्या आहेत सगळ्या. आणि ज्या स्टार्टिंगच्या मोपेड होत्या त्या तर म्हणजे हिंग जी आहे ती तर लिटरली म्हणजे पोत्यात भरून आणून नंतर असेंबल केलेली रिसर्च करून. इकडे LML वेस्पा आहे. LML वेस्पाने कोलॅबोरेशन मध्ये स्कूटर काढली होती 2013 मध्ये, आणि ह्याच्यात त्यांनी स्पेशलिटी अटॅच केली होती. जी सीट आहे ती तुम्ही बॅक रेस साठी ऍडजस्ट करू शकता पुढे मध्ये. आणि ही सिलेक्ट 2 सिरीज आहे, ज्यात एक सिलेक्ट 1 म्हणून पण लॉन्च केलेली त्यांनी. ही पण फर्स्ट स्पोर्ट्स बाईक काढली होती LMLनी ॲड्रेस. गिरनार नर्मदा दोन्ही पण गुजरात गव्हर्नमेंटच्या स्कूटर्स आहेत. गिरनार जे आता टी पावडर प्रोडक्शन करतात त्यांची, ही अहमदाबादमधल्या एक इंजिनियर स्टुडंट्सनं डिझाईन केलेलं मॉडेल होतं. बट पूर्ण मेटल बॉडी खूप हेवी झालं त्याच्यामुळे त्यांना त्यांचं मॉडेल बंद करावं लागलं. मग त्यांनी त्यांचं लायसन्स नर्मदा दिलं. बट नर्मदा 150 आणि बजाज 150 सिमिलर होती. सो बजाजच्या कॉम्पिटिशनमध्ये नर्मदा पण एवढी चालली नाही. सो नर्मदावाल्यांनी पण फर्टिलायझर स्टार्ट केलं. तर तिथं आपला ओपन रेस्टॉरंटचा प्लॅन चाललाय. सो आपण सगळं प्रॉपर टुरिस्ट प्लेस करणार आहे. इकडे आता पण वुडनच्या वस्तू ज्या सेलिंगला आहेत तुम्ही परचेस करू शकता. इकडे सगळं ब्रासच्या वस्तू आणि इकडे स्टे साठी करणार आहे. सध्या तरी ते इकडच्या साईडचं जे ते स्टाफचं आहे आणि हे सरांचं आहे.